आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी व स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला। यावेळी चिमुकले यांची ग्रंथदिंडी खास आकर्षण ठरली। महाराष्ट्रातील संत परंपरेचा जागर या निमित्तानं पाहायला मिळाला।